नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये अगदी मनापासून स्वागत करते। आता वाजले आहेत 9। आता माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि ते ऑफिसला पण गेले, त्यांचा टिफिन वगैरे देऊन झालेला आहे। आता इकडे मी चहा ठेवलेला आहे, वरती आधी चहा देते आणि त्याच्यानंतर मग माझ्या रोजच्या बाकीच्या कामांना लागणार आहे। का माझ्याकडे नवरीचा मेकअप आहे हळदीचा, तर त्याच्यासाठी मला बाहेर गावी जायचं आहे आणि त्याच्या आधी माझ्याकडे दुसरे 2 साइड मेकअप आहेत, तर ते पण करायचे आहे। आणि आता घरातले सगळे 2 दिवस घरी नव्हती ना, तर खूप सारा पसारा झालेला आहे। सगळं म्हणजे घर आवरायचं पडलेलं आहे, कपडे वगैरे आहेत, सगळे भांडे किचन ओटा आवरायचं आहे, सगळं व्यवस्थित आता आवरून घेते आणि त्याच्यानंतर लगेच मग मला हळदीच्या मेकअपसाठी सुद्धा जावं लागणार आहे। तर आता पटापट मी सगळं आवरून घेते आणि ते तुमच्यासोबत शेअर सुद्धा करते। आणि नवरीचा हळदीचा मेकअप कसा झाला ते तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। चला तर आता तुम्हाला माझ्या बॅक साईडला दिसत असेल की ऊन यायला सुरुवात झाली, तर त्याच्यासाठी मी फटक्यात कपडे धुवून घेतले आणि हा मागचा पॅसेज पण मस्त असा क्लीन करून घेतला। आणि त्याच्यानंतर आता थोडी थकली होती, तर उन्हाळा खूप आहे आमच्या इकडे जळगावमध्ये, तर परत मी 1-1 तासानंतर पाणी पित राहते। पाणी हे खूप गरजेचं आहे आपल्या शरीरासाठी आणि त्याच्याने आपल्या स्किन पण मस्त हेल्दी राहते। त्याच्यानंतर आता इकडे तुम्ही बघताय की किचन ओट्यावर किती सारा पसारा झालेला आहे। आता हा सगळा मी आवरून ठेवला आणि हे भांडे इकडे बेसिंगमध्ये टाकून दिले आणि त्याच्यानंतर मी आता आधी किचन ओटा क्लीन करून घेते आहे, पुसून घेते आहे लिक्विड वगैरे टाकून। आता सगळे भांडे माझे घासून झाले आणि त्याच्यानंतर मग मी ते धुवून सुद्धा घेतले, कारण रात्री पण खूप उशिरापर्यंत मी पार्लरमध्ये होती, तर त्याच्यामुळे माझं ते धुवायला जमलं नाही। मी तसेच ठेवून दिले होते, रात्रीचे सहसा करून मी ठेवत नाही, पण गडबड होती म्हणून ठेवून दिले। आणि इकडं माझं हे भांडे धुता धुता पार्सल सुद्धा आलं। मी एक ज्वेलरी मागवली होती नवरीसाठी, तर हे तुम्हाला मी दाखवून देते आधी की किचन ओटा भांडे सगळं माझं खूप छान असं क्लीन झालेलं आहे। हे किचन ओटा याचं काम झालेलं आहे ना, खूप भारी वाटतं मला। आणि त्याच्यानंतर आता मी नळ वगैरे बाकीचं क्लीन करायचं राहिलं होतं ना, कारण मध्येच ते पार्सल आलं होतं, तर मी ते म्हणजे खोलून बघितलं की कसं आहे, काय व्यवस्थित आहे की नाही। तर माठ पण मी असा रोजच्या रोज माठाचं झाकण, परत माठ पण धुवून वगैरे भरून घेते आणि त्याला बाहेरून पण असं छान मस्त क्लीन करून घेते। आणि त्याच्यानंतर माठाखालची जागा, परत ते रोजच्या रोज ग्लास वगैरे हे सगळं आपण क्लीन करून घेतलं ना, तर खूप भारी वाटतं आणि स्वच्छता दिसते आजूबाजूला। त्याच्यानंतर मी इकडे आलेली आहे, ही माझी पार्लरची रूम आहे। हे तुम्ही बघू शकताय की ज्वेलरीचे बॉक्सेस आहेत सगळे। तर एक ब्रायडल पण आली होती मध्येच, मी भांडे धुवत होती तोपर्यंत तिला आणखीन मी ज्वेलरी सगळे सेट दाखवले, कारण तिला रेंटने हवा होता ज्वेलरीचा सेट, तर त्याच्यामध्ये पण माझा बराचसा वेळ गेला। आणि हे सगळे खोके आता बाहेरच पडले होते, तर मी सगळे आतमध्ये ठेवले ड्रेसिंग टेबलमध्ये। आणि त्याच्यानंतर आता ही रूमसुद्धा मी क्लीन करून घेते आहे। तर मला एक सांगायचं होतं, माझ्या बऱ्याचशा यूट्यूबच्या ताईंना काही जण म्हणत होते की ताई तू रोज व्हिडिओ टाकत जा वगैरे, तर हे तुम्ही बघू शकताय की खूप धावपळ होऊन जाते माझी आणि बाहेरगावी मेकअप असतात किंवा मग घरी पण मेकअप असले, पार्लरचे दुसरे क्लायंट असले ना, तर मग व्हिडिओ शूट करणं, परत ते एडिट करणं, ह्या गोष्टींना मला वेळच मिळत नाही। मग त्याच्यामुळे मी जेव्हा मला वेळ मिळाला तेव्हा मी व्हिडिओ टाकत असते। तर आता ही आहे माझा मेकअप बॉक्स, म्हणजे मी नवरींचे वगैरे जे ब्रायडलचे मेकअप वगैरे करायला जाते त्यासाठी हा बॉक्स मी सोबत घेऊन जात असते। तर आता ही ज्वेलरी आलेली आहे, तर ती म्हटलं आधी आपण तुमच्यासोबत इनबॉक्सिंग करूया। आणि मी आधीच ते शूट करून ठेवलं होतं, जेव्हा ज्वेलरी आली ना, आल्या आल्या मी आधी तिला चेक करून घेतलं, तर सगळं खूप छान आलेलं आहे। फक्त एक कानातल्याची ती मागची जी दांडी असते ना आपली फिरकी लावण्याची, तर ती तुटलेली होती, पण मग यांनी माझ्या हजबंडनी ती MC असतं ना ते लावून ती जॉईन करून दिली, कारण मला अर्जंट लागत होती ज्वेलरी। तर खूप छान आलेली आहे। आता मी जाण्यासाठीची आधीच तयारी करून ठेवली, सगळं ज्वेलरी आणि बाकीचं काय साहित्य हवं नको ते आधीच काढून ठेवलं, कारण मग वेळेवर ना खूप जास्त धावपळ होऊन जाते। आणि त्याच्यानंतर इकडे आलेली आहे, आता म्हटलं हॉल पण क्लीन करून घेऊया, कारण वेळ असला तर मग मी हे बाकीचे कामं करून घेते, नाहीतर मग जर क्लायंट आले तर मग ह्या गोष्टी माझ्या तशाच राहून जातात। आणि आता हे बेडशीट वगैरे छान असे झटकून वगैरे टाकून घेतलं मी।
close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकताय 12ला 10 मिनिटं कमी आहेत. आवरून झाल्यानंतर माझे मी 4 साइड मेकअप केले, तर त्याच्यापैकी मी एकच क्लिप तुम्हाला ॲड करू शकली कारण बाकीचे मी विसरले घाई गडबडीत शूट करायचं. तर मंडळी आता वाजले आहेत 2:15 आणि मी आता अशी साडी घातलेली आहे माझी. आणि आता ते ज्यांच्याकडे मेकअप आहे तिथले ते दादा वगैरे घ्यायला येतच आहेत गाडीवर. आणि 5-5:30 पर्यंत नवरीला हळद लागते, दाखवून देते मी. तर मला 2:15 वाजले आहेत आणि मला 1-1.5 तासामध्ये आता जायला अर्धा तास लागून जाईल आणि 1-1.5 तासापर्यंत मला लगेच नवरीचा मेकअप करावा लागणार आहे. तर मला जमलंच तर मग मी थोडंसं क्लिप तुमच्यासोबत शेअर करेलच. मेकअप कसा होईल ते पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग. तर आता वाजले आहेत 10:30 आणि मी मेकअपला गेली होती ना नवरीच्या, तिथून मी 6:30 वाजता आली आणि त्याच्यानंतर लगेच माझ्याकडे 5-6 जणींच्या केसांना मेहंदी लावायचं होतं. तर ते मेहंदी वगैरे लावलं आणि आता मी रिकामी झालेली आहे. उद्या लग्नाचा मेकअप आहे नवरीचा, तर त्याच्यासाठी मला उद्या सकाळीच जायचं आहे 5:30 वाजता, कारण वैदिक आहे त्यांचं वालं. मला वाटतं 5 ते 5:30 वाजताच मला जावं लागेल मेकअपसाठी आणि त्याच्यासाठी आता झोपते पटक्यात कारण सकाळी लवकर उठायचं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता मी इकडे चहा टाकलेला आहे आणि मस्त असा चहा पिणार आहे आता आम्ही सगळेजण. आता वाजले आहेत सकाळचे 5:30 आणि आज माझ्याकडे वैदिकचा मेकअप आहे. तर सकाळी मी लवकर उठली 5 वाजता आणि आंघोळ वगैरे चहा पाणी सगळं झालेलं आहे आणि आता मी निघते आहे कारण मला लवकर मेकअप करायचा आहे त्याच्यासाठी. तर खूप घाई आहे. चला मग मी निघते आता. hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. आता वाजले आहेत 9:30 आणि आम्ही सकाळचे गेलो होतो 5:30-5:45 पासून आणि नवरीचा वैदिक मेकअप झाला आणि दुसरे 2-3 साइड मेकअप हेअरस्टाईल वगैरे झाले आणि त्याच्यानंतर आम्ही तिकडेच बाहेरच नाश्ता वगैरे करून घेतला कारण घरी येऊन नाश्ता करायला मला वेळ नव्हता, बनवायला वेळ नव्हता. कारण दुसरे आणखीन 4 जे म्हणजे क्लायंट आहेत साइड मेकअपवाले ते 4 जण येणार आहेत आणि त्यांचा 11 वाजेपर्यंत मला मेकअप रेडी करायचं आहे त्यांना. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते आणि तुम्हाला माझे मेकअप आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर प्लीज मला कमेंट नक्की